कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। हेडलाइन्स प्रायोजित बाय साई इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्ड, ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे भव्य शोरूम। कोकणातील तीनही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता। मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढील 24 तासांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता। खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गावर कामाक्षी पेट्रोल पंपासमोर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात। अपघातामध्ये दोघे जण गंभीर जखमी। संगमेश्वर येथे चिपळूण रत्नागिरी एसटी आणि मिनी बसचा भीषण अपघात। वाहनांचा चेंदा मेंदा। मिनी बसमधील 13 तर एसटी बसमधील 6 जण जखमी। ट्रॅव्हल चालक गंभीर। एसटी चालकावर गुन्हा दाखल। मुंबईतील ज्या डान्स बार मध्ये 22 बारबाला सापडल्या तो डान्स बार योगेश कदम यांच्या आईचा। आमदार अनिल परब यांचा पुराव्यासकट विधान परिषदेमध्ये गंभीर आरोप। आमदार अनिल परब यांच्या आरोपांना योग्य वेळी पुराव्यासकट स्पष्टीकरण देणार। बदनामी करण्यासाठी आरोप, योगेश कदम यांची प्रतिक्रिया। दापोलीतील आंजर्ले आणि केळशी समुद्रकिनारी सापडले 2 अज्ञात व्यक्तींचे मृतदेह। मृतदेहांबाबत दापोली पोलिसांचा सध्या तपास सुरू। खेड तालुक्यातील सवणस रांगळेवाडी येथील अश्विनी रांगळे या 21 वर्षीय तरुणीचा मृत्यू। बाहेरच्या खाद्यपदार्थातून विषबाधा झाल्याची माहिती। राजापूरमध्ये 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम वृद्धाला जन्मठेप। अत्याचारामुळे मुलगी 12 आठवड्यांची राहिली होती गर्भवती। साफसफाई करत असताना तुटलेल्या विद्युत तारेला स्पर्श झाल्याने चंद्रकांत तांबे आणि मृदुला वाडकर यांचा दुर्दैवी मृत्यू। रत्नागिरी येथील निवळी शिंदेवाडी परिसरातील दुःखद घटना। चिखलगावमध्ये लोकमान्य टिळक विद्यामंदिर शाळेत ऑपरेशन सिंदूरचं सादरीकरण। लेफ्टनंट कर्नल सर्वानंद आणि मेजर मैत्री दांडेकर यांचं मुलांना सखोल विश्लेषण। अधिकाऱ्यांनो सांगा इथे शिकायचं कसं? गळक्या छताखाली शिक्षणाचे धडे। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्यामंदिर पंचनदी दापोली मधील शाळा। लेकरांच्या डोक्यावरचं जीवघेणं संकट कायम। दापोलीमधील उसी रेसिडेन्सीमध्ये कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त। उन्हाळ कुत्र्यांचा बंदोबस्त करा। दापोलीकरांची नगरपंचायतकडे मागणी।